उन्हाळ्याच्या दिवसात कोल्ड्रिंकला पर्याय म्हणून आज आपण आरोग्यवर्धक पेय बनवणार आहोत, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, ॲसिडिटी कमी होते। आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारे मसाला ताक। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 800 ग्राम प्रमाणात मी दही घेतलेलं आहे। हे घरचं दही घेतलेलं आहे, ताजं दही घेतलेलं आहे, आंबट दही घ्यायचं नाही आपल्याला। ही थोडीशी कोथिंबीर आहे, एकदम छोटीशी एक हिरवी मिरची घेतलेली आहे मी, थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत। हे रोजच्या वापरातलं मीठ घेतलेलं आहे, हे सेंधा मीठ किंवा काळं मीठ घेतलेलं आहे मी। हे जिरे पावडर आहे, जिरे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे। हे थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे मी। हे थोडंसं चाट मसाला आहे आणि हे काळी मिरी पूड आहे। कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग ते कापून घ्यायचं आहे आपल्याला। तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पुदिन्याची पानं टाकायची आहेत आणि ही कोथिंबीरची पानं टाकायची आहेत आणि ही मिरची टाकायची आहे आपल्याला, जी आपण कापून घेतलेली आहे ती छोटीच घ्यायची आहे, बारीक अशी। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता आपण यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे। आता हे सर्व मसाले आपल्याला दह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे। आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। एक मी काचेचा बाउल घेतलेला आहे, आता त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे। आता हे छान ढवळायचं आहे आपल्याला। तुम्ही पाहू शकता हे थोडंसं दाटसर वाटतं आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे यामध्ये। ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। हे थंडगार माठातलं पाणी घेतलेलं आहे मी। दही आणि सर्व मसाले आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे। आता त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे। मिक्सरमध्ये मी 1 ग्लास माठातलं पाणी टाकलेलं आहे, आता ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आणखीन अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी टाकत आहे। एकूण मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे आपल्याला। लक्षात ठेवायचं आहे मिक्सरमध्ये दही फिरवताना आपण हे सर्व जिन्नस टाकले होते। थोडीशी टेस्ट घ्यायची आहे अगोदर आणि नंतर मग ॲडजस्ट करायचं आहे। थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे मी, थोडंसं रोजच्या वापरातलं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी जिरा पावडर टाकायची आहे, थोडी काळी मिरी पावडर टाकलेली आहे मी आणि थोडा चाट मसाला टाकलेला आहे। आणि डाळ घोटायची रवी असते त्याच्याने आपल्याला छान फेस येईपर्यंत छान आपल्याला घोटून घ्यायचं आहे। अगोदर मिक्स करून घेऊया आपण याला। छान आपण रवीने घोटून घेतलेलं आहे। आता हे तयार झालेले आहे पिण्यासाठी। आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया। किती छान झालेला आहे आपला मसाला ताक, तुम्ही पाहू शकताय। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बर्फाचे खडेही टाकू शकता। आपला मसाला ताक छान तयार झालेला आहे। आता आपण ते ग्लासमध्ये टाकून घेऊया। यामध्ये आता थोडंसं आपल्याला जिरे पावडर टाकायचे आहे, छान दिसेल। थोडीशी काळी मिरी पूड टाकायची आहे आणि पुदिन्याचं पान टाकायचं आहे। आपलं मसाला ताक तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।